संपूर्ण भारतात अत्यंत भक्तिभावानं साजरी होणारी महाशिवरात्र चालत असल्यानं माघ महिन्यात थंडीही भरपूर असायची। पहाटवारे अंगाला झोंबत असतानाच कातळ सड्यावरच्या चाकोरीतून बैलगाड्यांच्या चाकांचा आणि बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज कानी पडायला लागला की इली जत्रा इली। अवघ्या कुणकेश्वर वासियांची मने प्रफुल्लित होत असत। आधी 8-10 दिवस हा माहोल तयार व्हायचा। ही जत्रा गेली कित्येक शतके कोकणी माणसाच्या मनावर गारुड करून राहिली आहे। या श्रीदेव कुणकेश्वर मंदिराचे निर्माण यादवकालीन असून 11व्या शतकात झाले आहे। द्रविडियन पद्धतीने बांधलेले हे मंदिर आपल्या प्राचीनत्वाची साक्ष देत शतकानुशतक सागर तटावर उभा आहे। मंदिर परिसरात मुख्य मंदिरासोबत नारायण मंदिर, भैरव मंदिर, गणपती मंदिर, जोगेश्वरी मंदिर, समाधी मंदिर अशी मंदिरे आहेत।
जवळच एक छोटी गुहा असून त्यात ब्राह्मण सामंत राजवंशातील स्त्री पुरुषांचे मुखवटे ठेवलेले दिसतात. इतर मंदिरांप्रमाणे याही मंदिरासोबत काही दंतकथा जोडलेल्या आहेत. देवगड पासून तारामुंबरी पुलावरून मंदिराकडे जवळच्या मार्गाने जाता येते. यंदा आंगणेवाडीच्या भराडी मातेची जत्रा अगोदर झाल्यामुळे मुंबईकर चाकरमानीही नक्कीच हजेरी लावतील. महाशिवरात्र म्हणून या सोहळ्याचे धार्मिक महत्त्व जेवढे आहे किंबहुना त्याहीपेक्षा या जत्रोत्सवाचे आकर्षण आबालवृद्धांना भुरळ पाडते. पूर्वीच्या काळी बाजारपेठांची गावे कमी असल्यानं या जत्रेत काही गोष्टींची खरेदी ठरवून केली जायची. मालवणी खाजे व जत्रा हे समीकरणच आहे. पूर्वी मिळणारे नुसते गुळाचे खाजे आता आळीयुक्त व साखरेच्या पाकातलेही मिळू लागले. पूर्वी रगाड्यावर काढलेला उसाचा रस आता मिळत नाही, त्याची जागा आईस्क्रीमने घेतली. मंदिरावरची विद्युत रोषणाई आणि दुकानांच्या लांबच लांब रांगा भाविकांचे आणि पर्यटकांचे भान हरपून टाकतात. यावेळी या महान पर्वावर महाकाल शिवाची भेट घेण्यासाठी व समुद्र स्नानासाठी जिल्ह्यातील देवस्वाऱ्या हजेरी लावतात. खूप दुरून पायी प्रवासानं कुणकोबाच्या भेटीला येणाऱ्या देवस्वाऱ्या ढोल ताशांच्या गजरात जेव्हा मंदिर परिसरात त्यांच्या रयतेसह प्रवेश करतात तेव्हा अंगावर शहारा येतो. देवत्वाची प्रचिती येते. अथांग गर्दीतून आपल्याच नादात घुमत जाणारे, झुलत जाणारे खांबकाठीवरचे तरंग काही केल्या नजरेआड होत नाहीत. आपल्यावर कृपेचा वर्षाव करणारी ही दैवते सुद्धा आपल्यात मिसळून शिवभेटीचा आनंद घेतात तेव्हा मन भरून आल्याशिवाय राहत नाही. यावेळी समुद्र स्नानासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळते. या जत्रोत्सवाचे नियोजन चोखपणे केले जाते. या उत्सवाला कुठेही गालबोट लागू नये म्हणून जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली सुसज्ज पोलीस यंत्रणा, वीज मंडळ, आपत्कालीन व्यवस्थापन आपल्या विविध खात्यांमार्फत अत्यंत नेटक्या नियोजनामुळे उत्सव सुखेनैव पार पाडला जातो. देवस्थान कमिटी व ग्रामपंचायत जातीनिशी लक्ष घालून भाविकांना सर्व सुविधा पुरवतात. या मंदिराच्या विकास कामांकडे, भौतिक सुविधांकडे परिपूर्णता आणण्यासाठी आता सरकारने विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. एक प्रख्यात तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला आलेले कुणकेश्वर अजूनही पर्यटकांसाठी, भाविकांसाठी दर्जेदार सुविधांनी युक्त होणे गरजेचे आहे. शतकानुशतके या समुद्र तटावर वसलेला दयाळू कुणकोबा आपल्या कृपा आशीर्वादानं आम्हाला सांभाळत आला आहे. त्या शंभूचे सतत स्मरण करून त्याच्या भेटीला येणाऱ्या भाविकांचे कुणकेश्वर नगरीत स्वागत आहे. त्याच्या कृपेचा वरदहस्त आम्हावर अखंड राहू दे अशी शिवचरणी विनम्र प्रार्थना. नम्र कुणकेश्वर कुणकेश्वर श्री देव कुणकेश्वर देवस्थान महाशिवरात्रीच्या यात्रोत्सवाला येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री देव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, विश्वस्त मंडळ अध्यक्ष संतोष हरी लब्दे, उपाध्यक्ष दिनेश महादेव धुवाळी, सचिव शरद शिवराम वाळके, खजिनदार अभय बाबाजी पेडणेकर, सदस्य संतोष गोपीनाथ लाड, अजय सुधाकर नानेरकर, विजय भिकाजी वाळके, संजय तुकाराम आचरेकर, प्रकाश राजाराम वाळके, मंगेश रमाकांत पेडणेकर, अनिल कृष्णा धुरी, दीपक केशव खाडी, रुपेश सुरेंद्र धुवाळी, पदसिद्ध सदस्य श्रीकृष्ण अनंत बोंडाळे, विलास दत्तात्रय कुलकर्णी, पदसिद्ध सदस्य सरपंच चंद्रकांत विश्राम खाडी आणि ग्रामस्थ कुणकेश्वर.